राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. बडे नेते फॉर्च्युनर, ऑडी आणि इतर आलिशान गाड्यांमध्ये प्रचार करत फिरत आहेत. प्रचारादरम्यान पंचतारांकित हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम असतो. मात्र निवडणुकीच्या सुरक्षा व्यवस्थेचा संपूर्ण भार खांद्यावर वाहणाऱ्या पोलिसांची अवस्था विदारक असल्याचं समोर आलं आहे. कारंजा लाड या ठिकाणी एका पेट्रोल पंपावर उघड्यावर झोपलेले पोलीस असे फोटो व्हायरल झाले आहे. एका पोलिसाने आपल्या वरिष्ठांना लिहिलेल्या पत्रातून बंदोबस्ताच्या नावाखाली पोलिसांचा होणारा छळ आणि हाल अपेष्टांचा पाढाच वाचला आहे. 10 एप्रिलला राज्य राखीव दलाचा एक गट बंदोबस्तासाठी चितगड पोलीस स्टेशनला पोहोचला. त्यानंतर 11 एप्रिलला संध्याकाळी 6 वाजता गट पुढील बंदोबस्तासाठी गोंदियाला रवाना झाला. नक्षली ड्युटी असल्याने तिथे आराम करणं शक्य नव्हतं. निवडणूक ड्युटी संपताच गोंदियातील मोरगावातल्या बेस कॅम्पवर परतलो, पण 5 मिनिटही आराम मिळाला नाही. तिथून लगेच पुणे ग्रामीण बंदोबस्ताला निघण्याचे आदेश मिळाले. रात्रभर प्रवास करून पथक सकाळी 4 वाजता कारंजा लाड येथील सिद्धेश्वर पेट्रोल पंपावर पोहोचला. पथकातील पोलिसांना सकाळचे विधीही करायला वेळ दिला नाही. कारंजा लाडपासून सकाळी 6 वाजता पुण्याकरता निघाले आणि आज 13 एप्रिलला दुपारी 1 वाजला तरी पोटात अन्न नाही. सतत प्रवासाने आमची शारीरिक प्रकृती आणि मानसिक स्थिती खालावली आहे. अशा परिस्थितीत खाण्याची, जेवण्याची तसंच राहण्याची व्यवस्था न करताच वरिष्ठ अधिकारी परस्पर रजेवर निघून गेले आहेत, अशी पोस्ट या कर्मचाऱ्याने लिहिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत. कुठेही जाताना कडेकोट सुरक्षा व्यवस्था असतेच, पण गृह खात्याचे मंत्री म्हणून त्यांनीही पोलिसांच्या अवस्थेकडे लक्ष द्यायला हवं. निदान निवडणुकांच्या बंदोबस्तात पोटभर अन्न आणि झोपायला थोडीवरी जागा मिळेल एवढीच काय ती या पोलिसांची अपेक्षा आहे. महावाईस न्यूज करिता पवन राठी, वाशिम. रात्री 4 वाजता आमच्या पंपावर जवान आले होते आणि ते आराम करायसाठी थोडा वेळ थांबले, 1-2 घंटा थांबले. त्यावेळेस आम्ही त्यांना पाणी घेऊन वगैरे पाजलं, पण ते असे उघड्यावर झोपलेले होते. 4:00 सकाळी इथे आले पहाटे, आराम करतो म्हणून इथे त्यांनी आराम केला आणि खाली झोपले. त्यातली ड्रायव्हर इथे रात्री पेट्रोल भरायला एक गाडी आली होती, त्याच्यावर नाश्ता करायसाठी म्हणून हॉटेलला गेले त्याला रिक्वेस्ट करून. म्हणजे ते सगळे लोक उपाशी वाटत होते आणि इथे तसेच झोपले होते. काही पंपामध्ये झोपले, काही समोर दुकान आहे तिथे झोपले आणि सकाळी 6:00 निघून गेले. त्यातला एक ऑफिसर ओरडत होता की तुम्ही इथे की जास्त थांबू नका आणि 8 वाजेपर्यंत गाडी थांबणार नाही. आम्ही इथे पाण्याची व्यवस्था त्यांना करून दिली होती, बोर वगैरे सुरू करून दिलं होतं, पण त्यांना काही इथे कोणी थांबू दिलं नाही, त्यामुळे ते तसेच निघून गेले. माझ्या पंपामध्ये 30-40 जण होते आणि काही मग बाहेर झोपले.